नमस्कार, मी प्रियंका. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपण सर्वांचं स्वागत करते. जाणून घेऊया गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. गोवा सरकारने राज्यातील फेणी या स्थानिक मद्याला जीआय दर्जा देऊन त्या संदर्भात गोवा फेणी धोरण 2021 ची अधिसूचना जारी केली आहे. या निर्णयाचे गोवा फेणी डिस्टिलर्स अँड बॉटलर्स असोसिएशनचे अध्यक्ष गुरुदत्ता भक्ता यांनी स्वागत केले. या फेणीला हेरिटेज स्पिरिट ऑफ गोवा मिळाल्याने आता ही फेणी देशात तसेच विदेशातही निर्यात करण्यासाठी सज्ज आहे. पत्रादेवी चेक नाक्यावर अबकारी विभागाचे निरीक्षक अमोल हरवळकर यांच्या नेतृत्वाखाली 12,14,880 रुपयाची दारू जप्त करण्यात आली. हे वाहन गोवा मार्गे पनवेल पत्रादेवी येथे जात होते. आज सकाळी 7:30 वाजता हे वाहन पत्रादेवी नाक्यावर पोहोचले असता अधिकाऱ्यांनी या वाहनाची तपासणी केली. अधिकारी वाहन तपासण्यात मग्न असतानाच वाहक चालक आपल्या वाहनांची चावी घेऊन फरार झाला. राज्यात कोविड संख्या नियंत्रणात येत आहे असे म्हणत असतानाच कोरोना बाधितांची संख्या मात्र अजूनही वाढत आहे. काल 24 तासात 102 नवे रुग्ण आढळून आले. गेल्या 4 दिवसापासून राज्यात रोज 100हून अधिक नवे रुग्ण आढळत आहेत. गोवा राज्य सरकारने पर्यटनासह जवळपास सर्वच गोष्टींना परवानगी दिली आहे. त्यामुळे राज्यात येणाऱ्या पर्यटकांची संख्याही वाढल्याचे दिसून आले आणि त्याचबरोबर नियमांचे सर्रास उल्लंघन होतानाही दिसत आहे. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर पर्रिकर यांचे ज्येष्ठ पुत्र उत्पल पर्रिकर हे पणजी विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीवर निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. काल बुधवारी गोवा निवडणूक प्रभारी देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी 20 मिनिटे भेट घेऊन पर्रिकर यांच्या निधनानंतर पणजीतील पक्षाचे काम आपण कसे पुढे नेले याची सविस्तर माहिती दिली. उल्लेखनीय म्हणजे आपणास यावेळी उमेदवारी नाकारली तर त्याचे परिणाम राज्यभरात काय होऊ शकतील याचा अंदाजही त्यांनी आपल्या शैलीत फडणवीस यांना दिला. पाणावलेले डोळे, थरथरणारे हात आणि आवरलेले हुंदके अशा परिस्थितीत गोवा सरकारने जनतेला मदतीचा हात दिला. समाज कल्याण खात्याच्या वतीने आयोजित कोविड रिलीफ कार्यक्रम काल पार पडला. या कार्यक्रमात कोरोनामुळे मृत्यू झालेल्या 46 व्यक्तींच्या नातेवाईकांना 2 लाख रुपयाची मदत करण्यात आली. याच कार्यक्रमात कोरोना काळात पारंपरिक व्यवसाय अडचणीत आलेल्या 26 व्यक्तींनाही 5,000 रुपयाचा धनादेश देण्यात आला. कोरोना महामारीच्या काळात पर्यटन व्यवसाय पूर्णपणे कोलमडला होता. तो सध्या हळूहळू उभारी घेत आहे. मात्र किनारपट्टी परिसरातून शहराकडे येणाऱ्या पर्यटकांची हेल्मेट असतानाही वाहतूक पोलिसांकडून नाहक सतावणूक केली जात आहे, अशी तक्रार घनकचरा व्यवस्थापन मंत्री मायकल लोबो यांनी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडे केली. तोरसे येथे बीएड कॉलेजजवळ झालेल्या मोटरसायकल आणि टेम्पोच्या अपघातात कुडाळ येथील योगेश परब यांचा जागीच मृत्यू झाला. आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावर हा अपघात झाला. या अपघाताने परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येते. तर या होत्या आज दिवसभरात गोव्यात घडलेल्या काही ठळक घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक पेजला भेट द्या आणि आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.